गेल्या 4-5 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. आज मी समर्थला शाळेतून घ्यायला निघाले होते. पार्किंगपर्यंत पोहोचलेच समर्थ त्याच्या फ्रेंडसोबत घरी येताना दिसला. घरी आल्यानंतर समर्थला भूक लागली होती म्हणून त्याच्यासाठी पीनट बटर चपाती बनवून दिली आणि माझ्यासाठी गरमागरम चहा बनवला. चहा घेत असतानाच बिल्डिंगच्या खाली कसे आवाज येत होते म्हणून खाली पाहिलं तर एक टेम्पो पावसाच्या साचलेल्या पाण्यात अडकला होता. थोड्या प्रयत्नानंतर तो टेम्पो निघाला. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा. बाय.